म्हादेच्या लढ्याक कर्नाटक सरकारान कोट्यांनी पैसो मोडला, मात गोयचे ॲडव्होकेट आत्माराम नाडकर्णीन ही केस कमी पैशांनी लढल्या, तरी आसतना न्यायालयान गोंयाक न्याय दिला। गोंयांत सरभोंवतणी जरी उदक असलें तरी फक्त म्हादयचेंच उदक पिवपा सारकें आसा, उरिल्लें सगळें खारें उदक आसा, अशी माहिती पर्यावरण मोगी राजेंद्र केरकर हांणी दिल्या। आरडेस्को खातीर सांखळेच्यान दिनेश करपे। 45% लोकांना पिण्याचं पाणी देणारी एकमेव नदी आहे। बाकी सगळ्या ज्या नद्या आहेत त्या खाऱ्या नद्या आहेत। डाऊन टू अर्थने मला जेव्हा संपर्क साधला तेव्हा मी त्यांना सांगितलं, आमच्यासाठी ही एकच नदी आधार आहे। ही नदी जर वजा केली तर गोव्याचं अस्तित्व भयानक होणार आहे। आणि आज जगामध्ये तुम्ही कुठेही चला, इथिओपियामध्ये चला, तर पिण्याचं पाणी मुश्किल झालेलं आहे मिळण्यासाठी। कर्नाटकाची बाजू मांडण्यासाठी उभे राहतात तेव्हा कर्नाटक सरकार त्यांना 5 लाख रुपये देते। त्या तुलनेत आपले जे वकील आहे आत्माराम नाडकर्णी यांना केवळ 1.5 लाख रुपये दिले जातात। आणि एकंदर कर्नाटकाने या संदर्भात जो खर्च केलेला आहे, म्हणजे जवळजवळ 25 कोटी त्याने खर्च केलेला आहे या विषयासाठी, आणि त्या तुलनेत गोव्याने केवळ 2.5 कोटी। आणि असं असतानाही त्याने आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे। आणि ही न्यायाची लढाई फक्त 5 टीएमसी म्हणजे 7 टीएमसी पीठ पाणी जे आहे ते आपल्याला वापरण्यासाठी द्यावं असं कर्नाटकाने मागणी केली होती। कर्नाटकात दुष्काळ आहे म्हणून, तर त्या संदर्भात त्यांनी सविस्तर पुरावे सादर केले आणि सांगितलं की सध्या मलप्रभा नदीमध्ये आणि कर्नाटकातल्या उत्तर कर्नाटकातल्या बऱ्याच भागामध्ये पर्जन्यवृष्टी झालेली आहे।